कधी कधी अन्याय केल्यानंतर त्याचा परिणाम अन्यायकारीला एवढा भयंकर भोगावा लागतो की कदाचित त्याचा जीवही जाऊ शकतो. पण ही कथा ऐकण्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे tejas.story. दीपिका, श्रुतिका आणि ऐश्वर्या तिघही घट्ट मैत्रीण होते. त्या त्यांचे नाव सांगायचे तर खरं तर हे टपोरीच होते. तिघही शिकायला एका गर्ल्स स्कूलमध्ये होते. हे तिघं फार मस्ती करत होते. सगळ्या शिक्षकांना देखील त्यांचा राग येत होता, पण कोणी काय करू शकत नव्हते. त्यात दीपिकाचे बाहेर अक्षरशः 2-3 मुलांवर लफडे चालत होते असे ऐकण्यात आले होते. शाळेचे ते नवीन दिवस चालू झाले होते. तसेच हे सगळ्यांना सतवायलाही चालू झाले. काही मुलींना त्रास देत, कोणाचे केस खोच, कोणाला टॉयलेटमध्ये बंद कर, कोणाला तिघं मिळून मारव असे प्रकार घडू लागले होते. त्यातच काही दिवसांनी एक नवीन मुलगी त्यांच्या शाळेमध्ये आली. तिचे नाव होते अमृता. ती बिचारी फार साधी होती. कोणी तिला सांगेल ते काम ती करत होती आणि अभ्यासात देखील हुशार. पण दीपिकाला ही गोष्ट खटकली. दीपिका ही तिची मस्ती करू लागली आणि तिला त्रास देऊ लागली. ह्याचं प्रमाण खूप वाढले होते. आणि एक दिवशी गुरुजींनी सांगितले, हे बघा, आपल्या क्लासचा पोर्शन हा फार मागे राहिलेला आहे. लवकरच परीक्षाही येत आहे, म्हणून आपल्याला काही एक्स्ट्रा क्लास घ्यावे लागतील. उद्या आपण रात्रीचा एक क्लास घेऊ, साधारण 1 तासाचा करू. तसेही सगळे राहायला जवळच आहेत. हे तिघही फार खुश झाले. पण त्या रात्री आणि दुसऱ्या दिवशी यांनी अमृताला फार सतवले. तिला टॉयलेटमध्ये बंद कर, तिघांनीही मिळून मारले. आणि हो, घरी जाताना रस्त्यावर तिची बॅग खेच, केस ओढ असले प्रकार झाले. दुसरा दिवस आला. शाळा संपली आणि नाईट क्लास सुरू झाला. त्या दिवशी अमृताही शाळेत आलीच नव्हती. म्हणूनच दीपिका देखील थोडीफार घाबरली होती. कदाचित तिने काय बरं वाईट तर केलं नसेल ना. गुरुजींचा तो रात्रीचा क्लास तसाच चालू झाला होता. तिघही एकाच बाकावर बसले होते. पण दीपिकाची नजर आपल्याच वर्गाच्या बाहेर गेली आणि तिने पाहिले की अमृता ती तिला तशीच लांबून बघत होती. आणि बघता बघता तिने दीपिकाला हसू लागली पाहून. दीपिकाला फार राग आला. तिने ठरवले की मी हिला एवढं सतवलं, पण ही मला बघून हसते, आज मी हिला सोडणार नाही. आणि दीपिकाने आपल्या कागदाचा एक तुकडा सरांना मारला. ते गुरुजी फार रागावले. तिने तिला तसेच बाहेर काढले. आणि तिच्या पाठोपाठ ती ऐश्वर्या आणि श्रुतिका हे दोन्ही नालायक मुली तसेच बाहेर गेल्या आणि शोधू लागल्या अमृताला. आणि यांना दिसली की अमृता ही शाळेच्या पहिल्या माळ्यावर तशीच उभी होती, यांच्याकडे पाहत. आणि हो, तिने हात केला आणि तिने इशारा दिला. या तिघांनाही फार राग आला. त्यात दीपिका बोलली, मी हिला सोडणार नाही, आज हिला मारूनच टाकणार आहे. हे वाक्य तिच्या तोंडातून पडले होते आणि ती तशीच पळत अमृताच्या मागे जाऊ लागली आणि मागोमाग श्रुतिका आणि ऐश्वर्याही. पण एक गोष्ट दीपिकाला खटकली की नेहमी तिच्या हो मध्ये हो बोलणारे तिचे ते 2 मैत्रीण आज मात्र भलतेच शांत होते. ती तशीच धाव लागली आणि तिच्या मागे तिचे मैत्रीण देखील. बघता बघता ती पहिल्या माळ्यावर गेली आणि अमृता तिला हात दाखवत वरच्या बाल्कनीमध्ये नेला. त्या खुल्या टेरेसवर अमृता आणि दीपिका तशीच उभी होती. दीपिका तिला रागात बोलू लागली, तुला आज मी काय सोडणार नाही, आज तुला मारून टाकणार आहे. तू खूप त्रास दिलायस मला. जणू हे चोराच्या उलट्या बोंबाच होता. अमृताही तशीच पुन्हा धाव लागली आणि धावता धावता तिकडेच एका भिंतीकडे जाऊन लपली. तसेच मागून श्रुतिका आणि ऐश्वर्या आल्या. ते तसेच उभे होते. त्यांच्या तोंडातून एक शब्दही येत नव्हता. असे का ते त्यांनाच माहिती. दीपिकाने सांगितले, शोधा तिला, जिथे कुठे असेल तिथेच माझ्या समोर आणा. आज तिचं मी काय करते बघाच तुम्ही. पण हे दोघी तसेच उभे राहिल्या होत्या. दीपिकाला राग आला. दीपिका बोलली, तुम्ही असे का बघतायत, जावा आणि शोधा तिला. पण यापुढे काहीच होणार नव्हते.
दीपिका तशीच एकटी जाऊन शोधू लागली की कुठे आहे अमृता. रात्रीच्या 8 ते 9च्या दरम्यान त्या भल्या मोठ्या अंधारामध्ये शाळेच्या वरती दीपिका त्यांना शोधत होती. तिचा आतापता कुठेच लागत नव्हता. पण सहज नजर एका ठिकाणी गेली. त्या अंधारामध्ये देखील काहीतरी चमकत होते. स्पष्ट दिसू लागले की अमृता ही तिच्याकडे पाठमोरी करून उभी होती. तिचे ते भले मोठे केस हे जमिनीला आता लागत होते. आणि हो, कसल्या तरी काहीतरी मांस खाण्याचा आवाज येऊ लागला. दीपिका तशीच तिच्याकडे रागत गेली. मी तुला सगळीकडे शोधते आणि तू ते मांस खात बसलीस. आणि त्याच क्षणी दीपिकाने तिला हात लावला आणि अमृताने आपली नजर मागे केली. दीपिकाने जे पाहिले ती पाहता जोरात किंचाळली. कारण की दीपिकाने पाहिले होते अमृताचे ते होठ हे पूर्ण रक्ताने भरले होते. तिचे ते दात त्यावर मांस लागला होता आणि तिचे ते डोळे हे जणू सफेद आणि आता रक्ताने लाल होऊ लागले होते. तिच्या पूर्ण हातांवर रक्त साठलेले होते. आणि हो, त्या हातामध्ये जणू एक पायाचा तुकडा होता. तो मानवी शरीराचा होता. दीपिका तशीच मागे पळाली आणि पळता पळता ती खाली वाकली. आणि अमृता तशीच उठली आणि बोलू लागली. तू मला खूप त्रास दिलास ना, आता बघ. पण दीपिका यावेळेला तिची माफी मागू लागली. तिला काहीच समजत नव्हते. पण इकडे अमृता ही हवेत तरंगू लागली. पण दीपिका तशीच पळत ही खालच्या खोलीमध्ये जाऊ लागली. तिकडे टॉयलेट आले. पण तिला दिसले की ऐश्वर्या आणि श्रुतिका हे तसेच तिकडे होते. ती तशीच धावत आतमध्ये गेली. पण तिने पाहिले की ऐश्वर्या आणि श्रुतिका हे तसेच तिला एकटक पाहत होते. दीपिका रागात बोलली, कुठे गेलात तुम्ही? चला माझ्यावर. ती अमृता कशी वागते बघा. पण समोरून कसलाच उत्तर येत नव्हते. ती तशीच त्यांच्या जवळ गेली. तिने ऐश्वर्याच्या खांद्यावर न कळत एक हात टाकला. पण तो खांदा जणू बर्फासारखा थंड झाला होता. दीपिकाने तिचे हात तसेच मागे काढले. सहज नजर टॉयलेटच्या एका दरवाजाकडे गेली आणि तिने पाहिले की ऐश्वर्याचे ते पांढरं पडलेले शरीर हे तसंच आतमध्ये लटकवलेले होते. ती तशीच मागच्या ठिकाणी आली आणि तिला पायाला काहीतरी जाणवू लागले. तिने खाली पाहिले तर पाय हे जणू रक्ताने लाल झाले होते. ते रक्त कुठून येत आहे ते पाहण्यासाठी तिने नजर ही आपली वरती करू लागली आणि तिने पाहिले की वरतीच श्रुतिकाचे देखील प्रेत हे तसेच लटकत होते. दीपिकाला भोळ येऊ लागली आणि मागून एक हसण्याचा आवाज येऊ लागला. सहज दीपिकाने नजर मागे टाकली आणि अमृता उभी होती. अमृताने तिला तसेच गळ्याला धरले आणि हवेत तरंगत तिला त्या पूर्णपणे खुल्या गच्चीवर तिने तिचं ते भयंकर रूप दाखवले. अमृता ही इंच आणि इंच मोठी होऊ लागली होती. तिचा आकार वाढू लागला होता आणि ती रागाच्या भरात बोललीच, दीपिका महाडिक, आज तू वाचणार नाहीस. तू किती मुलांना देखील त्रास दिला, त्यांना धमकी दिली, खोटे आरोप टाकण्याचा प्रयत्न केला. पण आज तुझा अंत मी करणारच. आणि दीपिकाला आठवू लागले की कशा प्रकारे ती काही साध्या मुलांना देखील त्रास देत होती. त्यांना धमकी देऊन त्यांच्याकडनं पैसे घेत होती. जर त्या दीपिका महाडिक तिला कोणी पैसे देत नसेल तर ती त्यांच्यावर खोटे केसेस टाकण्याची धमक्या देत होती. आणि हो, त्यामध्येच त्या अमृताचा भाव देखील होता. जेनी दीपिकाच्या धमकीला घाबरून आपल्या घरातले काही पैसे दिले होते. त्यानंतर त्याला वेड लागले होते. याचा सदमा अमृताला हा बघवला नव्हता. पण कळत न कळत ती देखील त्याच शाळेमध्ये आली होती जिथे दीपिकासारखी एक क्रूर मुलगी होती. पण अमृता त्यावेळेला रागात बोलली,
दीपिका महाडिक, मी तुला मारणार नाही, पण तू रोज मरणासाठी तडपशील. आणि तिने दीपिकाला हवेमध्ये वरती तरंगत नेले. जणू दुसऱ्या माळ्यावरनं तिने खाली टाकले आणि दीपिका तशीच पडली. पण भोवळ येत असताना तिने अमृताचे ते भयभीत रूप तसेच पाहिले, ज्यातून तोंडाला लागलेला तो मांस तसाच गळत होता. आणि अमृताच्या चेहऱ्यावर एक भले समाधान होते. दुसऱ्या दिवशी दीपिकाला जाग आली आणि तिने पाहिले की शाळेच्या त्या चौकाट्यावर सगळे दीपिकाला तसेच पाहत होते. आणि हो, शाळेतले सगळे विद्यार्थी हे तिला बघून एक क्रूर शब्दाने काही ना काही बडबडत होते. त्याच क्षणी तिकडे पोलीसही आले होते. स्कूलच्या प्रिन्सिपलांनी दीपिकाला सगळं विचारलं आणि दीपिका सांगू लागली, ती अमृता, तिनेच हे सगळं केलंय. आणि हो, श्रुतिका आणि ऐश्वर्यालाही तिनेच मारलंय. पण कॉलेजचे प्रिन्सिपल सांगू लागले, दीपिका, असं का केलंस तू? अरे दीपिका महाडिक, तुला काही कळतं की नाही? तुझ्या या हट्टामुळे तू 3 जणांचा जीव घेतला होतास. अमृता ही तर काल सकाळीच गेली होती. आणि हो, तुझे ते 2 मैत्रीण श्रुतिका आणि ऐश्वर्या यांनी देखील विहिरीत काल पडूनच आपला जीव दिला होता. आणि त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलं देखील होतं की दीपिका महाडिकच्या त्रासाला कंटाळून आम्ही आत्महत्या करत आहोत. आणि त्या दीपिका महाडिकला समजले की तिचे ते शब्द ती आठवू लागली की अमृता तिला बोलली होती की तू मरणासाठी तशीच तडपशील, पण तुला मरण येणार नाही. पोलिसांनी तिला तिकडेच बेड्या टाकल्या आणि सगळ्या शाळेसमोर त्या दीपिका महाडिकला घेऊन जाऊ लागले. सगळे शाळेतले विद्यार्थीनी देखील तिच्यावर थुतू करत होते. काही जणांनी तर चपला देखील फेकून मारल्या. आणि तिकडेच कळत न कळत काही साधे मुलं देखील होते, ज्यांच्यावर दीपिकाने काही खोटे आरोप लावले होते, ज्यांना मारण्याचे धमक्या देत असे. ते देखील तिला पाहून तसेच खुश होते. पण खरं सांगायचं तर दीपिकाला काही दिवसांनी जन्मठेप झाली. तिच्या चुकीची शिक्षा जी अमृताने घेतली होती, तिने फाशी घेतली होती. आणि मरताना वचन देखील की ती दीपिका महाडिक, श्रुतिका आणि ऐश्वर्या या 3 क्रूर आणि नालायक मुलींना ती जिवंत सोडणार नाही. आणि तिने तिचे वचन पूर्ण केले. तिने असे करून फक्त तिच्यावर नाही तर कित्येक मुलींवर आणि भोळ्या भाल्या मुलांवर हे उपकारच केले होते. आणि दीपिका ती आता जन्मठेप जेलमध्ये सडणार होती. दीपिका महाडिकला तिची शिक्षा भेटली होती. ही कथा कशी होती? आणि हो, एक मात्र आपण शिकतो की कधीतरी अन्याय केल्यावर किंवा कळत न कळत कोणावर जोर जबरदस्ती केल्यानंतर तिची शिक्षा तुम्हाला भेटू शकते. म्हणून कधीही काही करताना विचार करूनच करा, नाहीतर तुमचाही दीपिका महाडिक सारखंच घाण अवस्था व्हायला नको. व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही कथा अनुभव असतील तर मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आयडीवर किंवा इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. भेटूया पुढील भागांमध्ये.